काय गो चल व्हिडिओ बनवूया कॉमेडी एक दोन. माका काय व्हिडिओ तुमच्यावर करूचे नाही. चुकले काय तुम्ही अंगार येतात धावून. त्याच्यापेक्षा नाही व्हिडिओ केलेलं बरोबर. करूक नको. आता एवढे सबस्क्रायबर वाढले आणखीन वाढवू नको. केल्याशिवाय सबस्क्रायबर वाढतले. नुसते व्हिडिओच करत बसू या. घरात काय काम धंदो नाही काय मग जेवण खाऊन करूचा नाही या. जेवण खावा करू आणते आणखीन एक कोणतरी दुसरी जेवण खावण करू तुझ्या बरोबर. दुसरीची कशी धुलाई करेन ना ती तुमका सांगायचंय नाही. अरे दुसरी म्हणजे कामवाली दुसरी घेऊन येईन. असा बोलतास काय? मग तुझं काय डोका पडलेला काय एक आठवड सटकलो काय तुझं? कामाला घेऊन तर यावा मग बघा कसा करतोय. अरे पैसे पगार देऊन कामवाली घेऊन येतलंय. असं म्हणतात. मग कसा म्हणतोय तुका काय वाटला? वाटला काय दुसरी कोण घेऊन येतात. तू आणून देतलस घरात. मग तुका घरात बाहेर काढूचा लागतला मग दुसऱ्या घरात घेऊन येतल. माका काय मी काय बाहेर जाईन त्याकाच मी बाहेर काढीन. घर कोणाच्या नावावर माझ्या नावावर. अर्धा घर माझा पण असा. तोंड बघ तुझा. पैसे कोणी भरले आहेत सगळे? पैसे भरला असतं काय झाला? पैसे भरला असतं काय मेहरबानकी नाही केला. मेहरबानगी काय नाही काय केलंय? बघतच काय राग फोडून टाकील.